गोवन बिग बॉसाच्या एपिसोडान खूप गाड्यो आसात कित्याक तितून सगळे रस्त्यात भुरगे आसात. हांव मागता तुमी हो व्हिडिओ हेडफोन्स घालून पळोवपाचो आनी एंडींग मात चुकय नाकात. सकाळची 8. बिग बॉस हांव सोदता. कितें रे सांगा फदेस खाना बिग बॉस कितें आण सांगा सोदिता बिग बॉस हांव सोदता आयज न्यू एंट्री आसतली. आय तू न्यू एंट्री आडे कोणा बोरे येत राय घरा बोरे काय तू न्यू एंट्री जाल्यार न्यू एंट्री म्हाका एक सोऱ्या बड्डे मेळ्या पुरो आनी कांय नाका. हय असं बरे उडाक बी आड्या बरो न्हू. ए मारपाचें सोमतें अरे ओ गाडी बरे ए बिग बॉस तू त्या दिन गाडी जाय कितें तुमका ते खंयचे दोंगराचे सोड रे चादर आनी गानी लुंगी म्हण कितें रे एक मार्या भरपूर मार्या ए, पुरा, पुरा. ते शेंडाला उज उज म्हणल्यार तू गोंयकार जावपा ना गाडया कोणा लुंगी घालील तो हय हिंगे उजो हिंगे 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 दर बर बी फोटो लागले बिग बॉस गोरी कितें घेवन रे भितर न्हू कपडे ते माझे कपडे कपडे आनी ते कितें चादर घाली ती कितें लागत रे भितर कितें घायला रे सोंडो लांबोत मरे तो लांबोत मरे चादर रे चेडी घायला रे चैली तुम्ही हा चैरी हे दी आ कितें रे व्हडली दिसता व्हडली शेकणी तुजी ए बिग बॉस आज कितें तो किक तो लगेज बी घेवन त्याच्यान तू दोन वयता हिंगाच चैला म्हणजे कितले सामान असते ती पहिली कोण आखो गांव घेवन आसता तू ते मोरन गुवाचे चल चल भितर भितर हिंग हितून टॉयलेट न्हिदा टॉयलेट टूक दोल्या बेड आहे सांभाळ पडलो मरे तू हा बरा बरा हा पडलो सांग जे निदान काढवायचे आज सारखे बिग बॉस बरा बरा काबार करे आज बिग बॉस आम्ही जिंकतले हा आम्ही जिंका काबार करे सगळं आम्ही ट्रॉफी हरे आधी मागे होतो ना बॅग आण मरे दाल बेचतोय कवरात का काढवायचे भीतर अरे ओ तू मरे अरे पुरा बिस सोड अरे पुर्रे गाळा घेऊन बसवला तूक सांगता तू हिंगा मरे वस बरें सांग तुका बिग बॉस बिग बॉस बिग बॉस कितें डॅडी कितें बिग बॉस बिग बॉस मरे नाकोस म्हणटा बाबा बिग बॉस येतो धावणीत आमकां जाणा कोण तो फाटल्याच येतो फाटल्याच कोण आलो फाटल्यान कोण ना कोण रे हय कितें जालें नोफड्या हिंगे कितें रे थिंगा कितें जालें हो तो पयर मागतो शापा सांगतो भायल्या पयश काड Big Boss किती रे, पयस? हो बंद मारली ते चोडवा लागला ते लफडे तो कितें जालें माचो नाका असो मानाका ते माता मगे भावा कितें केलें न्हू तू गिंगा मान पुतलो सांगत तुका नाका ते मानाका का हा. टॅक्स सांग मातशें वचून सांगाचो माचे दोगांक माचे नाका माचे नाका Big Boss किती रे? Big Boss? बिग बॉस चोय रे बिग बॉस बोल लपडी बरी आहे काय ना ए तू मोदी त्या काय वचना हिंगाचे हो रे तो पयर मा चोडवा लागून जोडी करता उगडे भायल्या रे सांगलो मरे खबर ते गेली कितें कितें शी तू मा लोकमत घेता तेल काडे मागीर असं सोड अशी हाल नाका तो असता ओ चिकालो ए चिका कोणा म्हणटा तू उस गेन तू मरे थिंगा गोरा कितें रे तू सारको फादी मर तू बस हिंगा उजा कोण कितें रे मनीस थँक्यू आनी अरे ते खबर जाय तू चिका कोणा म्हणट रे तू कोणा ते बिग बॉस कोटली दिला कोणा म्हणट रे अरे किती कोणते तो आदोड्या कोता येता आड्रे ते तुगे आण सोल आता केला निस्ता जोरा सॉरी ओयो गेल्लो. बिग बॉस हांव सोदता तुमकां तुमी जोगडी कोण नाकात. तुमी जोगडी केल्यार तुमी डिस्क्वॉलिफाय जातले आनी तुमकां 1 करोड मेळपाचो तो मेळचो ना. बिग बॉस सांगपा सोदता सगळ्यांक तुमी जोगडी केल्यार तुमकां आयज सोऱ्याची बाटली मेळपाची आसा ती मेवची ना. आम्ही सगळे तयारी आम फ्रेंड मरे आणि बिग बॉस हे रे चकणा आणि कोक किती मेळपा ना माशी अरेंज कर
बिगना चोय अरे तुमने बेटी को ए बाबा यो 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 फॉर्मॅट आहे बाबा या लावल्या सारखे झगडे बेटी म्हणजे आज रात्री का भर रे माहिती कळलं बिग बॉस सांगेल ना जी हाँ बिग बॉस अरे मग एक सांग तो ओढ मग चिकाल म्हणाला मी तोची साडी चिकाल म्हणा किती मग काय म्हणा अरे चिक्काल कोणा खबर ना चिक्काल म्हणा किती दोरिया मेळटा रे ती पापलेट असे होते तेवढे पापलेट तेसा चिक्काल रे दया होता मग काय खबर शिकाली दर्याक मेवती शिकाली ती आंबे फणक मेवती फणक ती रेबेक रावती नी ती काळी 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 ती मेवती कोणा हो सांगतो दोरिया को मेळटा ए चल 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 गेला खबर आहे गाठी होईल किती खबर आहे करायची काय सांगायचं सऱ्या बाटली मेळ्या पडतात सकाळची 9:30 9:30 आयज सगळे एकठांय जावन वळख मारतात तेन्ना म्हटल्यार हांव एक च्या मारून येता रामू एक फेणी विकली आमकां हाडा होय बाबा ए चल चल बिग बॉस Oh, तुझं माहिती गो बिग बॉस ah, गोहा ऐकत रे बिग बॉस सांग रे सांग धव्या आहे किती सांगायचं मेरे आता तो काय म्हणा किती सांगायचं किती म्हणून सांगायचं तो काय म्हणा किती म्हणून काय रे काय झालंय थँक्यू सॅमी देव बरोबर तुका बिग बॉस कितें काळे कोण ताते हे तू रोड मॅडम आपण जाऊया अरे बाटली तुझी अजून बिग बॉस बिग बॉस ओ कोण स्वतःलो कोण रे चोंड रे बिग बॉस सांगून सोदता की आतां तुमकां टास्क आसतलें टास्क जावन आसा दमशरा हांव तुमकां एकट्याक एक जनवराचें नांव सांगतलो आनी तुमी तें एक्टींग करून दाखोवपाचें जो कोण सांगता ताका 1 पॉयंट मेळटलो आनी कोणाचे चड पॉयंट आसा तो जिखतलो बाटली बी आला सांगा गेम खेळू नका बेजायलो इझी म्हणा प्रो किती राहिला किती कोपायचं सांग मरे एक जनवारा नाव सांगता कळलं हां बस ऍक्टिंग करून दाखवायचे तू सांगपाचें फास्ट करता किती हाड हागे रे म्हणायचे माग इझी पळा सोयीनं सांगतो रे इझिली दाखयता एसको आता हे किती रे कॅंगरू कॅंगरू किती रे सुणे किती रे भाषा मुने करून जाता ऍक्टिंग कर रे अरे सांग बरे का ना होय होय एक्सॅक्ट इझी म्हणा पुरे मेळे मेळ रे होय सामके इझी असा जरा तुझा कळलं का माग झाला कोण नका कोण नका गोरिला गोरिला सारे मरे तू
सगळ्या करशी तुका इंटरेस्टिंग वचना सांगू तो मरे त्या बिग बॉस कितें तो कसलें जनावर ना आसती तो एक्टिंग तो इजीच नव्हता कसलें एक्टिंग करते तेणे तूं मग तो ते जनावर एक्टिंग करता मग ते नाव घेणार काय बाकी दुसरी खंयचें जनावर नाव घे तो एक्टिंग आतां हांव समज एक दुकरा दिला न्हू दुकोर म्हणा काय समज माकडा दिला माकोड म्हणा काय बाकी कसलें जनावर नाव म्हणलें ओके कितें इजी आहा मरे पॉइंट मेस तुका एक पॉइंट म्हाका एक पॉइंट हा तिची गाड हेच का समजता मरे माक मी तामसो उदका हा तामसो बेबो इजी मारे कोण तुगे म्हाका बरें टाफ ऍक्टिंग करून दाखवलं मारे तुमका एशकोन लेवण रे माझं रे किती रे सरप शिल्ली सरप सिली कोता एलिगेटर सामके तोंडाकूच मारे चानी पासून चोयता सदां झाडाचे भोवता चानी ना झाडाची ओळखी मान वयता तिसनोरी चिसनोर झाडाची ओळखा झाडाचे आणि ती नाव इजी मारे किती डिफिकल्ट माणसं मारे तामसो चोणाक बी आसता न्ही चोणक तामसो दर्या बिग बॉस किती रे तू सारे टाफ टाफ रे झाडाचे कोण इजी मारे आता झाडाचे राहता ना कावळो किराट उडोन वयताय मारे अरे स्टार एक्टिंग नाव पॉइंट मॅडम इजी मारे म्हाका एक सांग तू बिग बॉस कितें कोत राग रे की तू हाडीत रे ताका तू बिग तू बॉस काय ऍक्टिंग दिले काय कळना मारते अरे एशकोन बोल एशकोन निधन कर निदन आणि कित कोन एशकोन वो सोरप मात दिसत हो ना सोरप ते सांगते गेले अरे माझ्यावर बी हे ते किती रे हे हॅती ना रे अरे तो बोगले कोण मत तू तिंगा बोगले कोण ते जुरासिक पार्क होता तो डायनोसर नकडे एशकोन दाखवता लॉजिक मारे मारल मारे फकात आहे किती तू रे एक काम कर तू मध्ये ट्रका पण जीव दिवस चल किती म्हणे तू ऍक्टिंग करणार मारे अरे तू काय बर ऍक्टिंग तू सांग तो अरे तो किती रे तो कार्टून आहे तो जग्गू किती रे उजो तो सांग अरे तो रे आमका तिका ताकाचे राहता तो साडच्यांचोय तो उजो हाय तू काय सांग इंगे लागत रे तू परवडते हेडीनो हांगो कर ना सांगो कर किती लावडी आता तुमका इझी कोण दाखवली मारे आहे नाही बिग बॉस आहे ना आमका ते करतो बिग बॉस आहे ना मार एलिमिनेट करते का तू काढ बाहेर काढ रातीची 12 निद्या मरे हो, चल लाईट बंद करा कोण मारते आवर कोण सबने डॉग मरे आओ विंडो आवे कैसा माल रे अंतो मार रे कोण दे इनके चाला गालम पडत दिसतो माका चल कळला माका दोल्टी रे हेच ते ओ हॉट मार निदोरी ना किधर रे कोण मारले गालला आ मागचा मोडल वर तुम्ही सांगायचं अहो राव निला उठवत रे मग किती मिनिट वर गेली किती मिनिट किती गाडीत असं होतं गांडी आल्या निदोत तुम्ही लाईट बंद करा हा निदोत हो पहिला असं रे तू मुझ बारा तू माग व्यस्त तुमके मत गेली डर मारे तू पाल चल या मेजरमेंट बरो ना पॉपटा घे मेजरमेंट ए कुछ घाट्या वर निघतो मला
गाणं बरे. आम्ही दे गे. ते पाड पोड. बरे उसका रे दा बरे सराची. शी. केसो गाण. उस्मान रे. गाय में तो बास है इसमें पर चेडी ये अंडा की झाले गाणे ते तोडा प्रे हरे माता नजर आम तुझे न तर गाण मत तिंगा मार मार बिग बॉस हेलो रे एको है काय और बिग बॉस आण वर्षको नितोला कितरे आडा हे करके ते हात लाग दे तो मेलो कितरे तोय ते कोणी रो कितरे आजे गड्या आसमान मार सकाळ झाले बिग बॉस चाल गडबड अजून इथला सांग बरं ना बिग बॉस आता काय मिसाईल बॉम्ब अरे अरे तिथे ऊस मारल ना काय लागलेला ऊस किती मारले तू रे तांबे गेलो अरे बायला मी झालो हा बायला पहिला शेता आगोयता रे आगो किती तांबे गे शेता आगोयचं बरं ना अरे ती घराकडे सोय झालं मागा सदा गिनस पाठी कळणार तुला साहेब अरे तू यो अरे बिगिनो अरे शेता रे शेता सिंग नो आले की सर अरे वय कष्टन ऐक रे तो को मला जाऊ पण आवडतोय तो फोनवर मरे तू सारख्याची जीपे होता किती सारख्याची पण फोनवरती मेळे म्हाका वाटी कॉन्सन्ट्रेशन उडयलें गुड मॉर्निंग सगळ्यांक दनपारचे 1:30 अरे जॉयल सॉर जाल मारे होय न्हू स्ट्राइक करूया माटा नाका रे चे एल्टन येता तेज मरे पयलींचा रक्तां सोरो सामकें हा घास मारवाचो पिवपाचें चुरू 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 करून हाय नाका असो रे आमकां आनी कोणे झॉम्बी बीन उड जाल्या रे वेस्तें रे फकाण गेलोली तूं हांवें सिरियस जाता तेश कितें हा हांव सोऱ्या लागून कितें कोत न्हू सेमी बिग बॉस तुका कन्फेशन रूमाक आपयता बिग बॉस कितें जालें पत्त म्हणून कितें आपयत म्हाका कॅप्टन म्हणून आपयत रावत म्हाका तेंका आपय मरे दुसऱ्याक बिजी मरे हांव सारको सेमी तुजे लेफ्टान पडे तूं जॉस्टनाक आगोंक दिना म्हूण तुजे कंप्लेन आयल्या 8 दीस जाले ताका आगोंक जावंकूच ना
तूं आतां तो लोटा घे आनी ताका हेल्प कर आगोंक. तेका लागून तो रुमा सांग वास म्हणून मरे 8 दीस जाले. कष्ट घ्या लोटा घे. आता बरें जातलें चोय. बरें जाता तुका घासले मरे हा शुवर 8 दीस जाले मरे शी असा कड जाता बेम रट्टाय का धुवत रट्टाय का मन वयता. तीन जावन कितली तरी मिनटां आयज सगळ्यांक फोर्सान न्हांवपाक धाडल्या. अरे तू नेसोन लिहिले जिंकपा नाही रे विनर एकटो जिंकणार. हाडा उचला तो बिग बॉस सांग कोण सांगतो तू सांग बिग बॉस सांगपाक सोदता तुमचो मदलो विनर जावन आसा तो बिग बॉस कितें रे टन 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 कितें रेडी करे पहा बिग सांग रे. आनी विनर जावन आसा तो चिंतामणी. दातोण कोण रे मणी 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 आम्ही जिंकली. बिग बॉस तू मरे तू तोकले तू बायला मे तोकले बाटली पण असते केला फिक्सिंग के चोर तू चोर चोर अरे ती आदोळ आहा ती तुके चोटले गातोय ताना कातोर हाड चोर त्याच्या कातोर 8 दिस सांगणारा कितो करते हां तू 8 दिस सांगणारा पुरा सांगणारा मार मुई तो लागला अरे उते गाले अरे बिग बॉस आमची मामा ती. अरे बिग बॉस तू बिग बॉस तू बिग बॉस सकाळ झाली. आतां अलार्म बंद कर रे. बिग बॉस कापा जावन गेलो मरे ते घरा रस्ता थंयचे. म्हाका न्हिदो दे आतां.